सकाळ भावांनो, तुम्हाला म्हणत आपण सकाळी भेटतो म्हणून आला आहे. मला वाटलं मी येता का नाही का माहीत नाही. माझं सर्दीने नाक जाम झाले पूर्ण. मी सकाळी 5 वाजता या म्हणलं तर 5:45 कारण की माझं सर्दी भरपूर झालं, जाम झाले. मला बोलता नाही गेलं, तर फ्रीज झालं, नाक जाम झालं. गेला असेल काय माहीत, तर मी पहिले व्हिडिओ बघतो, मग नाही तर तुम्हाला सांगतो आपलं चुकलं कुठं काय नाही. बरेला सेटला मारला 4, एकदम प्रॉपर मारलं. टीममध्ये ॲड केलं तर करेन मी, नसता नाही करणार. बघू दुसऱ्या सेटला कसं जाईल काय नाही, बरं का. चला दुसरं सेट घेऊ. मारला आपण सेट कसं जाईल आपल्याला. कसं काही मला एकदम फ्रेश वाटते आणि मला वाटलं मला जातात का नाही काम आहे. प्रॉपर गेली 4. तिसऱ्या सेटला पण कसं जाईल काम आहे. लोकेशन पण चांगले भेटले आपल्याला. बघू आता पब्लिक आलं का इथून जावं लागेल आपल्याला. लवकर घेऊ. तर आता आपला आहे तिसरा सेट पहिल्या एक्सरसाइजचा. गेली 2 फूल आणि एक अर्धा हाफ गेला. फिरा नाही गेला आणि चौथा बी नाही गेला. काल माझ्या पायानं वाद झाले. लेग मारताना खूप चुकीचं मारला. पाय वाकडं फिरत माझी उजवा. हे लेग मारताना काळजीपूर्वक मारा. दुसऱ्या एक्सरसाइजला ओके. आपली जान आली. हो.